हे माय लवलीज, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण पाहणार आहोत परफेक्ट पद्धतीने स्वतःहून मेहंदी कशी लावायची ते, आणि त्यामध्ये कुठले इन्ग्रेडियंट पाहिजे ज्यामुळे आपली मेहंदी परफेक्ट होऊ शकते निरोगी आणि सिल्की केसांसाठी। त्याचबरोबर तुमच्या केसांमध्ये जर डॅन्ड्रफ असेल तर त्यासाठी सुद्धा उपयुक्त असे इन्ग्रेडियंट आपण मेहंदीमध्ये ॲड करायचे आहेत, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम लगेच सॉल्व्ह होईल। तर चला सुरुवातीला मी एकदम साधी मेहंदी घेणार आहे। मी हीच यूज करते नेहमी, त्यामुळे मी ही घेत आहे। तर गणपती छाप आहे। 2 पुड्या मी ह्या लोखंडी भांड्यामध्ये टाकून घेतल्या। तुमच्याकडे कुठलंही भांडं असलं तरीही चालेल, फक्त लोखंडाचं असावं। लोखंडाच्या भांड्यामुळे मेहंदीचा कलर तुमचा सुंदर येतो। त्यानंतर 1 अंड तुम्हाला त्यामध्ये टाकायचे। तुम्ही 2 सुद्धा टाकू शकता, पण तुम्हाला जर स्मेल सहन होणार नसेल तर तुम्ही 1च टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। ह्यानंतर तुम्हाला टाकायचे आहेत मेथीदाण्याची पूड। तर मेथीदाण्याची पूड काय आहे, तर मेथीदाणा कुठल्याही प्रकारे भिजवायचा नाही आहे किंवा काहीही प्रक्रिया करायची नाही आहे। फक्त तुम्हाला मिक्सरमधून बारीक पूड करून घ्यायची आहे आणि एका पुडीला 2 चम्मच असे 4 चम्मच मी यामध्ये टाकून घेतलेत। त्यानंतर 2 कप पाण्यामध्ये 2 चम्मच पत्ती आपल्याला उकळवून घ्यायची आहे। पत्तीमुळे सुद्धा छान कंडिशनिंग होतं केसांचं आणि मस्त शाईन येते, त्यामुळे आपल्याला ही पत्ती उकळवून घ्यायची आहे। चहा पत्तीची साधी पत्ती आहे, तुम्ही कुठलीही घेऊ शकता। तर मी आधी व्यवस्थित अंड आणि पूर्ण आधी टाकलेले जिन्नस मिक्स करून घेतलेत आणि त्यानंतर हे पाणी मी पूर्ण टाकते। पत्ती सहित टाकायचं, तुम्हाला गाळून घेण्याची गरज नाही आहे। तर या ठिकाणी मी पूर्ण टाकते 2 कप पाणी, आणि त्यानंतर अजून लागलं तर अजूनही तुम्ही साधं पाणी घेऊ शकता। व्यवस्थित मिक्स करून घेते। आत्ता आपण पाहूया ॲप्लिकेशन कसं करायचं। सर्वात आधी तुम्हाला जर 1 तास रेस्ट देऊन मेहंदीला जर वाटत असेल की थोडी घट्टसर आहे, तर तुम्ही परत पाणी टाकून व्यवस्थित तुम्हाला जशी हवी तशी करून घ्या। त्यानंतर ॲप्लिकेशनला सुरुवात करा। सगळ्यात आधी पूर्ण गुंता काढून घ्यायचा आहे आणि मधोमध सेंटर पार्टिशन करून घ्यायचं केसांचं। समोरपासून मागपर्यंत व्यवस्थित पार्टिशन करून घ्यायचं आणि सगळ्यात आधी तुम्हाला सेंटरला, केसांच्या सेंटरला एक छान बट काढून त्या बटेला आधी स्काल्पला मेहंदी लावून घ्यायची, कारण मेहंदी ही एक कंडिशनिंगचं काम करतं आणि आपल्याला आधी स्काल्पला लावायची। स्काल्पला लावलं तरच तुमचा कोंड्याचा प्रॉब्लेमही सुटणार आहे, केस गळतीचा प्रॉब्लेमही सुटणार आहे, कारण कुठलाही प्रॉब्लेम हा वरतून केसातून नसतो, मुळापासून असतो। त्यामुळे स्काल्पला तुम्हाला व्यवस्थित मेहंदी लावून घ्यायची आहे। त्यानंतर पूर्ण केसाला लावायची आहे, जेवढी बट काढली आहे तेवढ्या बटेला, आणि ती बट व्यवस्थित गुंडाळायची आहे। तर जेव्हा आपण पार्लरमध्ये वगैरे जातो, मी पण जेव्हा पार्लरमध्ये दुसरं कोणाला मेहंदी लावते त्यावेळी ह्याच मेथडने लावते आणि स्वतःला लावताना सुद्धा मी ह्याच मेथडने लावते आणि व्यवस्थित लागते। एक ना एक केस व्यवस्थित रंगला जातो। ह्याच प्रकारे आपल्याला पूर्ण बटा हळूहळू एक एक करत घ्यायच्या आहेत। आधी स्काल्पला, त्यानंतर पूर्ण बटेला मेहंदी लावून त्याच एका बटेभोवती सगळ्या बटा गुंडाळायच्या आहेत। यामध्ये फक्त माझी पर्सनल टिप अशी आहे की 1 बट तुम्ही समोरची आणि 1 बट पाठीमागची घ्या, कारण तुम्ही आता हे 2 पार्टिशन केलेत, तर एका पार्टिशनचे एका वेळी आणि दुसऱ्या पार्टिशनच्या दुसऱ्या वेळी जर असं घ्यायचं ठरवलं तर एखादी बट निसटली तर त्याबरोबर सगळे केस निसटले जातात। आणि याच ठिकाणी जर तुम्ही 1 बट पाठीमागची 1 बट साईडची घेतली तर एखादी बट निसटली तरीही दुसरी निसटत नाही, त्यामुळे तुमचा बन आहे तसा तुम्ही केस धुवेपर्यंत राहतो। त्यामुळे तुम्ही ही टिप वापरू शकता। माझा बन आता मी तुम्हाला दाखवते, माझ्या व्लॉग्समध्ये तुम्ही पाहू शकाल। व्हिडिओ जर हा पाहून झाला तर व्लॉग पाहू शकता तुम्ही। माझा बन जसाला तसा राहतो, ज्यावेळेस मी केस वॉश करते त्याच वेळेस तो निघतो।
I begin to या ठिकाणी आपली मेहंदी लावून पूर्ण झाली आहे आणि आता शेवटचे स्ट्रोक्स द्यायचे आहेत. कुठल्याही पार्लरमध्ये जा तुम्ही, हे स्ट्रोक्स नेहमी दिले जातात कारण महत्त्वाचे असतात. तर हा शेवटचा पार्ट झाला की मी तुम्हाला स्ट्रोक्स दाखवते. पण त्याआधी तुम्ही जर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, तर लाईक करा, त्याचबरोबर कमेंट करा की तुम्हाला कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील, त्याप्रमाणे आपण व्हिडिओज बनवत जाऊ. तर यानंतर अशा प्रकारे उरलेली मेहंदी लावून आपल्याला स्ट्रोक्स द्यायचे, जेणेकरून जी मेहंदी आहे ती मुळापर्यंत जाते आणि आपल्या स्काल्पमध्ये व्यवस्थित झिरपते सुद्धा आणि थंड असं कंडिशनिंग पण होतं.